नमस्कार, या प्रयोगाचे नाव आहे लाईट इज नीडेड फॉर फोटोसिंथेसिस, म्हणजेच प्रकाश संश्लेषणासाठी सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते. कोणकोणत्या अशा मूलभूत गोष्टी आहेत ज्या आपल्याला जगण्यासाठी आवश्यक आहेत? तर अन्न, वस्त्र, हवा, पाणी, निवारा या गोष्टी आपल्याला जगण्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत. आता वनस्पतींना जगण्यासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी कोणत्या बरं आहेत? वनस्पतींचे अन्न कोण तयार करते? तर वनस्पती या विशेष आहेत, कारण ते स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात व याच प्रक्रियेला प्रकाश संश्लेषण असे म्हणतात. ही प्रक्रिया वनस्पतींच्या पानांमध्ये होते. प्रकाश संश्लेषणासाठी सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते हे समजण्यासाठी आपण करणार आहोत हा प्रयोग. या प्रयोगासाठी आवश्यक साहित्य आहे एक रोप आणि विशिष्ट आकारात कापलेली पट्टी. ती पट्टी काळ्या रंगाची असल्यास उत्तम. त्यासाठी एका वनस्पतीच्या पानावर विशिष्ट आकारात कापलेली ती पट्टी व्यवस्थित बसवा व ती वनस्पती सूर्यप्रकाशात 3 ते 4 दिवस ठेवा. 3 ते 4 दिवसानंतर पानावर बसवलेली ती पट्टी काढून टाका व वनस्पतीच्या पानात काय बदल घडला आहे याचे निरीक्षण करा. 3 ते 4 दिवसानंतर पानावर बसवलेली ती पट्टी काढून टाकली असता आपल्याला दिसेल की पानाचा जेवढा भाग त्या पट्टीने झाकलेला होता तेवढा भाग फिकट किंवा पिवळसर रंगाचा झालेला असेल. तो भाग ज्या आकाराच्या पट्टीने झाकला होता त्या पट्टीवर जर त्रिकोणी आकार असेल तर त्या पानाचा एक त्रिकोणी रंगाचा भाग पिवळसर झालेला असेल. जर तुम्ही त्या पानावरती तारा आकार असलेल्या पट्टी ठेवल्यास त्या पानावरती तारा आकार असलेला पिवळसर भाग तयार होईल. त्या पानावर जर तुम्ही वर्तुळाकार आकाराची पट्टी ठेवली तर 3 ते 4 दिवसानंतर त्या पानावरती एक वर्तुळाकार पिवळ्या रंगाचा धब्बा तयार होईल. तसेच जर त्या पट्टीवरती चौरसाकृती आकार असेल तर ती पट्टी काढल्यानंतर 3 ते 4 दिवसानंतर त्या पानावरती एक चौरसाकृती पिवळ्या रंगाचा धब्बा तयार होईल. असं का घडतं? तर पानाचा जो भाग त्या एका विशिष्ट आकाराच्या पट्टीने झाकला जातो त्या भागास सूर्यप्रकाश मिळत नाही. सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे तेवढ्या भागात प्रकाश संश्लेषणाची क्रिया घडत नाही व प्रकाश संश्लेषणाची क्रिया न घडल्यामुळे तेवढा भाग फिकट किंवा पिवळसर रंगाचा दिसतो. यावरून प्रकाश संश्लेषणासाठी सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते हे सिद्ध होते. तर आशा आहे की तुम्हाला हा उपक्रम नक्कीच आवडला असेल. धन्यवाद.